महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी गावबंदीचं लोण पसरलं. अनेक गावांनी नेत्यांसाठी गावात येण्यास मज्जाव केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही बारामतीमध्ये येऊ नये अशी भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली. प्रशासनानं समजूत काढूनही हे आंदोलक आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. पाहूयात काय म्हणणं आहे आंदोलकांचं. तेव्हा पाहुण्याला जेवण घालायचं नसतं, त्यामुळं संचालक मंडळाला आम्ही जिथल्या तिथं सडेतोड उत्तरं दिलेली आहेत. कोणत्याही प्रकारचं कारण आता मराठा क्रांती मोर्चा जरांगे पाटील आणि आमचा प्रोटोकॉल जरांगे पाटलांनी दिलेला ह्याच्यामध्ये येणार नाही. पवार फॅमिली असेल, कुणीही असू द्या, बारामती तालुक्यामध्ये कोणत्याही पक्षाचा राजकीय कार्यक्रम आम्ही होऊन देणार नाही. प्रशासनाला आम्ही विनंती केली, परंतु तेच चर्चा झाली. त्यामुळं आत्ता मी ह्या सगळ्या प्रशासनाचा इथं निषेध करतो आणि उद्या तुम्ही बघाल पूर्ण ताकदीने 113-117 गावातला मराठा उद्या इथं पूर्ण ताकदीने उभा असेल. मराठा आंदोलक योगेश केदार यांनी रोहित पवारांना थेट धमकी दिलेली आहे. रोहित पवार यांनी त्यांची यात्रा आज तत्काळ थांबवावी असा इशाराच मराठा आंदोलकांनी दिलेला आहे. पाहूयात काय आहे आंदोलकांची भूमिका. आमदार रोहित पवार यांनी त्यांची जी काही यात्रा आहे ही आजच्या आज तत्काळ थांबवावी. जर उद्याचा दिवशी तुम्ही चाललेले दिसाल, उद्या रात्री सकल मराठा समाजाच्या वतीनं तुमचे कपडे सुद्धा फाडून घ्यायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. तुम्हाला हा शेवटचा इशारा आहे. अजिबात खपवून घेतला जाणार नाही. जरांगे पाटलांनी आणि पूर्ण मराठ्यांनी गावबंदी केलेली आहे. सगळे आमदार खासदार बंदी केलेले आहे. रोहित पवार आमदार अपवाद असू शकत नाही. रोहित पवारांनी आज त्यांची यात्रा थांबवावी, नाहीतर त्याचे फळ तुम्हाला नक्की भोगायला लागतील. दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना आज पिंपरीमध्ये काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. पिंपरीमधील YCM रुग्णालयाची पाहणी करण्यासाठी दानवे गेले होते, तेव्हा मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली आहे. पोलिसांनी त्यांना तत्काळ ताब्यात घेतलं. मराठा आंदोलकांच्या गावबंदीच्या निर्णयाचा फटका मंत्री हसन मुश्रीफ यांनाही बसला. कोल्हापूरच्या गारगोटी इथे मराठा आंदोलकांनी हसन मुश्रीफ यांची गाडी अडवली. मराठा समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारनं फसवल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. हसन मुश्रीफ शासकीय कामासाठी पाटगावला जात असताना त्यांच्या गाड्यांचा ताफा अडवण्यात आला आणि यावेळी मराठा बांधवांच्या भावना हसन मुश्रीफ यांनी ऐकून घेतल्या. गेल्या 40-50 वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न आणखी विजय कोंबड पडलेला आहे. 40 दिवसात आरक्षण घेतो, आरक्षणाचा निर्णय घेतो अशा आमच्या धाराशिवच्या डोकेवाडीमध्ये मात्र मराठा आंदोलकांचा वेगळाच सूर पाहायला मिळाला. डोकेवाडी ग्रामपंचायतीमध्ये लावलेले मुख्यमंत्री शिंदे आणि पालकमंत्री तानाजी सावंत यांचे फोटो मराठा आंदोलकांनी काढले आणि त्या जागी छत्रपती शिवराय आणि जिजाऊंचे फोटो लावण्यात आले. नांदेडमध्ये खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या ताफ्यामधील गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. नांदेडच्या कंधार तालुक्यामधील अंबुलगा गावात काल रात्री उशिराची ही घटना घडली आहे. खासदारांसोबत असलेल्या वाहनांची देखील यावेळी तोडफोड करण्यात आली आणि खासदारांच्या सोबत असलेल्या पोलिसांनी तणाव निवळण्यासाठी तातडीनं प्रयत्न केले, त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र तोडफोडीमध्ये 3 वाहनांचं मोठं नुकसान झालं. मराठा आंदोलकांनी नेत्यांना गाव बंदी केलेली असली तरी देखील या आंदोलनाचा फटका सरकारच्या कार्यक्रमांनाही बसतोय. बीडमध्ये आयोजित केलेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात मराठा आंदोलक घुसले आणि त्यांनी तो कार्यक्रमच बंद पाडला. परभणीतही सलग तिसऱ्या नेत्याला अडवण्यात आलेलं आहे. पुरणेच्या वाईमध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना गावात प्रवेश नाकारण्यात आला. दांडेगावकरांना अडवत आंदोलकांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका घेण्याची मागणी केली आहे. हिंगोलीमध्ये माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांना मराठा तरुणांनी घेराव घातलाय. जवळा बाजार इथे मुंदडा यांनी मराठी आंदोलकांनी घेराव घालत आक्रमक भूमिका घेतली आहे. तर तिकडे पाथर्डी शेवगाव मतदारसंघाच्या भाजपा आमदार मोनिका राजळे यांच्या गाड्यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला. राजळे पाथर्डी येथल्या खरवंडीला आलेले असताना सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्या गाड्या अडवण्यात आल्या. गाड्या अडवून मराठा आरक्षणासंदर्भात मोनिका राजळे यांना आंदोलकांनी जाब विचारला. परभणीमधील मानवत इथे ठाकरे गटाचे आमदार राहुल पाटील यांच्या कार्यक्रमामध्ये मराठा समाजाच्या युवकांनी घोषणा दिल्या. पुढार यांना गावबंदी असल्यामुळे राहुल पाटील इथे आलातच कसे असा सवाल आंदोलकांनी विचारला. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.